इकडे की बाजूला हे प्रेस वाले जरा एकच चलक आहे. राईट हँड नाही राईट हँड आता ऐकलं बस आता इकडं बघा लाव इकडं बघा आता इकडं धमकीत देते टोपी टाकते अंगठी द्यायची नाही फिरवायची 3 मला माहिती साखर देताना इकडं बघा इकडं बघ थांब आधी इकडं बघ ते कुके तू आता तिकडं बघ चुको दीदीला पैसे दे काय झालं राखी बांधायची दादाला राखी बांधायची. अरे वा राखी घेऊन ते काय कर तिच्या हातात राखी आहे ना चुक तू मनगट पुढं कर हा असं ठेवून दे फक्त तुला काय कळायचं आणि इकडं बघा ओके स्माइल दे की तू स्माइल दे की कृत्रिम स्माइल